निर्भीड निपक्ष आणि विश्वसनीय बातम्यांसाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूजला आणि प्रेस करा बेल आयकॉन। नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज। मंगरूळ आणि तांदळ गावात सापडले कोरोना बाधित। खानापूर तालुक्यात आज 2 कोरोना बाधित सापडले आहेत। काल विट्यात 3 आणि माधवमुठीत 2 असे 5 कोरोना बाधित रुग्ण सापडले होते। आज मंगरूळ येथे 1 व तांदळ गावात 1 असे दोघे कोरोना बाधित सापडले आहेत। तांदळ गावातला रुग्ण आंध्र प्रदेशातून आला आहे, तर एकाची ट्रॅव्हल हिस्ट्री नसल्याची माहिती डॉक्टर अभिजित निकम यांनी दिली। खानापूर तालुक्याचा कोरोना बाधितांचा आकडा 50 पोहोचला असून त्यातील 27 जण कोरोनामुक्त झाले आहेत। निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत रहा वज्रधारी न्यूज। धन्यवाद। कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा। आमची स्पेशालिटी मासे, प्रॉन्स, व्हेज, नॉनव्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मालवणी मटन, चिकन, चायनीज, तंदूर, कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध। आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन, साखरपुडा, बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी, स्कूल कॉलेज गेट टुगेदर, व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल, प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंग, लहान मुलांसाठी प्ले झोन, फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकण कडा। आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा।